चला चला चलते चलतो लेफ्ट राईट वॉकिंग आरामात आरामात ठीक अमोल तुला माहिती तिकडे पाणी आहे तिकडे पुढे तिकडे हा नाही चल ना आपण जाऊया वरती डोंगर आहे हो वरती डोंगर पण लागतो हा अजगर पण लागतो तिकडे तिकडनं उतरताना सावकाश पूनम ये ना काय का बोलते एवढी सर सविताचा कोण आहे शिंगाडा काय सांगू तिला विचार ना कुठे बोला ना तू हॅलो कुठे